भाग सहा चो प्रकरण सहा ज्याचा मथळा आहे दुय्यम न्यायालय। आतापर्यंत आपण उच्च न्यायालयाबद्दल सगळी हकीकत बघितली, उच्च न्यायालयाची स्थापना, त्याची कार्यकारी अधिकारिता, अधिकार क्षेत्र, त्यानंतर त्याचं दुय्यम किंवा कनिष्ठ न्यायालयावर असलेलं नियंत्रण इत्यादी आपण सगळं सविस्तर बघितलं। आता दुय्यम न्यायालय याबाबत आपण या प्रकरण सहा मध्ये चर्चा करणार आहोत। 233 अनुच्छेद जिल्हा न्यायाधीशाची नियुक्ती। उच्च न्यायालयानंतर राज्याच्या न्यायिक व्यवस्थेमध्ये दुय्यम न्यायिक प्रतिष्ठान कुठलं असेल तर ते जिल्हा न्यायालय आहे, आणि जिल्हा न्यायालयामध्ये जिल्हा न्यायाधीशाची नियुक्ती बद्दल आपण तरतुदी बघणार आहोत। त्याच्यात दोन समभाग आहे। पहिला समभाग असं म्हणतो, कोणत्याही राज्याचा राज्यपाल त्या राज्यातील जिल्हा न्यायाधीशांच्या पदावर करावयाची व्यक्तीची नियुक्ती आणि जिल्हा न्यायाधीशांचे पदस्थापना व पदोन्नती या गोष्टी अशा राज्याच्या संबंधात अधिकारितेचा वापर करणाऱ्या उच्च न्यायालयाशी विचार विनिमय करून करे। राज्यपालाला राज्याचे जे कार्यकारी प्रमुख आहेत त्या पदाला राज्यपालाला हे अधिकार आहे की राज्यपालांनी जिल्ह्याच्या न्यायालयामध्ये जिल्हा न्यायाधीशाची नेमणूक करावी। ही नेमणूक कशी, तर नियुक्ती, त्यानंतर पदस्थापना, म्हणजे नियुक्ती म्हणजे आदेश काढणे, पदस्थापना म्हणजे ते शपथ ग्रहण करणे, त्यानंतर पदस्थापना होते, ती पदस्थापना करून त्यांच्या पदोन्नती वगैरे सारख्या सगळ्या प्रक्रिया या उच्च न्यायालयाशी विचार विनिमय करून करेल। म्हणजे जिल्हा न्यायाधीशाच्या नियुक्तीमध्ये राज्यपालाला उच्च न्यायालयाचं मत, त्यांची त्यांचा सल्ला किंवा त्यांची संमती घेणे आवश्यक आहे। हे कशासाठी असेल, तर एकंदर न्याय व्यवस्थेमध्ये जो माणूस न्यायाधीश म्हणून जिल्हा स्तरावर प्रस्थापित करावायचा आहे त्याबद्दल उच्च न्यायालयाकडे काय माहिती आहे, उच्च न्यायालयाचा त्या व्यक्तीच्या संबंधातला काय आढावा आहे याबद्दलचा विचार घेण्यासाठी विचार विनिमय हा शब्द वापरलेला आहे अनुच्छेद 233 मध्ये। हा विचार विनिमय त्यानुसार होईल आणि अशा पद्धतीनं राज्यपाल नियुक्ती करू शकेल। आता नियुक्तीला कुठल्या व्यक्तीची नियुक्ती करता येईल, नियुक्तीची पात्रता बघताना समभाग 2 अनुच्छेद 233 असं सांगतो की आधीपासून संघराज्याच्या किंवा राज्याच्या सेवेत नसलेली व्यक्ती जर ती किमान 7 वर्ष इतका काळ अधिवक्ता किंवा वकील असेल आणि उच्च न्यायालयाने नियुक्ती करता तिची शिफारस केली असेल तरच ती जिल्हा न्यायाधीश म्हणून नियुक्ती होण्यास पात्र होईल। आता पहिल्या समभागामध्ये राज्यपाल उच्च न्यायालयाशी विचार विनिमय करेल, दुसऱ्या समभागामध्ये तिची पात्रता दिलेली आहे आणि दुसरा एक भाग त्याच्यात जोडलेला आहे तो असा की उच्च न्यायालय ज्या व्यक्तीची शिफारस करील त्या व्यक्तीची नियुक्ती राज्यपाल जिल्ह्याच्या न्यायालयामध्ये जिल्हा न्यायाधीश म्हणून करी। पण तो व्यक्ती कसा असला पाहिजे, आधीपासून संघराज्याच्या किंवा राज्याच्या सेवेत नसलेली व्यक्ती, म्हणजे त्या व्यक्तीने शासन किंवा केंद्र केंद्र शासन किंवा राज्य शासन यांच्या सेवेत नसावं, असा व्यक्ती जो किमान 7 वर्ष इतका काळ अधिवक्ता किंवा वकील ऍडव्होकेट किंवा प्लीडर या पदावर काम करतो आहे असा व्यक्ती असेल आणि उच्च न्यायालयाने नियुक्ती करता तिची शिफारस केली असेल तर असा व्यक्ती या ठिकाणी पात्र होईल। इथे एक प्रश्न पडण्यासारखा आहे की जेव्हा आम्ही अधिवक्ता म्हणतो, प्लीडर म्हणतो, तेव्हा तो शासनाच्या राज्याच्या सेवेत असतो, केंद्र सेवेत असतो, तर ती वगळलेली आहे। न्यायिक सेवा वगळून, इथे याचा अर्थ असा की न्यायिक सेवा वगळून इतर कुठल्याही प्रशासकीय सेवेमध्ये राज्याचे असलेली व्यक्ती सोडून एखादा वकील असेल आणि त्यांनी राज्याच्या एखाद्या प्रशासकीय भागामध्ये नोकरी केली असेल तर तो त्याचा तेवढा भाग, तेवढी वर्ष ही या 7 वर्षामध्ये संबोधली जाणार नाही। केवळ निव्वळ निखालस 7 वर्ष तो राज्याच्या सेवेशिवाय अधिवक्ता किंवा वकील ऍडव्होकेट असला पाहिजे। तसं सर्टिफिकेट त्याला जिल्हा न्यायाधीश असेल त्या ठिकाणी किंवा सत्र न्यायालय असेल त्या ठिकाणी किंवा उच्च न्यायालय असेल त्या ठिकाणी जिथे कुठे तो प्रॅक्टिस करत असेल
हे सर्टिफिकेट इश्यू होतं ती एक प्रक्रिया आहे. बार काउन्सिलचं त्याच्यावर नोटिफिकेशन असतं आणि अशा पद्धतीने न्यायाधीशाची नेमणूक, न्यायाधीशाची शिफारस, न्यायाधीशाची नियुक्ती केली जाऊ शकते असा या 233 अनुच्छेदाचा अर्थ. जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती या ठिकाणी आपण बघितली. आता 233 क मध्ये म्हणजे याच अनुच्छेदामध्ये 1966 साली केलेल्या काही दुरुस्ती आहे आणि ती दुरुस्ती 233 ऐवजी 234 असा एखादा अनुच्छेद इथे मांडला गेला असता तो अनुच्छेद मांडला गेलेला नाही. त्याचप्रमाणे आपण बघा की प्रकरण 5 जेव्हा संपवलं तेव्हा प्रकरण 5 मध्ये आपल्याला 231 अनुच्छेद दिसतात आहे. इथे 232 अनुच्छेद गायब झालाय. तो म्हणाल 232 अनुच्छेद कुठे गेला? आपण डायरेक्ट 233 वर येऊन प्रकरण 6 दुय्यम न्यायालय आणि न्यायालय जिल्हा न्यायालयामध्ये न्यायाधीशाची नियुक्ती अशी सुरुवात केलेली आहे. 232 हा अनुच्छेद दिसत नाही. अभ्यासकांना किंवा बघणाऱ्यांना किंवा वरवर पाहिल त्यांना असं वाटेल की अरे 232 चुकून प्रिंट करायचा राहून गेला असेल किंवा एखाद्या ओळीचा असेल किंवा डिलीट झाला असेल असा तो विचार करेल. पण त्याबद्दलची एक उपलब्धी आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे ती असं आहे की 1956 साली उच्च न्यायालयाच्या जडणघडणीमध्ये काही बदल घटनेत करण्यात आले आणि त्या बदलानुसार 230, 231 आणि 232 अशा तीनही अनुच्छेदामध्ये ते बदल करण्यात आले आणि ते बदल करते वेळी 232 मध्ये ज्या तरतुदी होत्या त्या 231 ग भागामध्ये म्हणजे 231 समभाग 2 मध्ये तिसऱ्या भागामध्ये समाविष्ट करण्यात आली. ती म्हणते की अनुच्छेद 219 व 229 मधील राज्यासंबंधी निर्देशांचा अन्वयार्थ म्हणजे उच्च न्यायालयाचे मुख्य कार्यस्थान असेल त्या राज्यासंबंधी निर्देश म्हणून लावला जाईल. हीच तरतूद 232 मध्ये होती. परंतु 230, 231 आणि 232 याचा समग्र विचार करून याची पुनर्रचना जेव्हा 1956 मध्ये झाली त्या पुनर्रचनेमध्ये 232 हा 231 उपखंडामध्ये अशा प्रकारे समाविष्ट केल्यामुळे आपल्याला 232 या ठिकाणी दिसत नाही. आता 233 मध्ये 1966 साली काही तरतुदी आणल्या गेल्या. या का आल्या? कारण या तरतुदी आल्या त्याचं कारण असं आहे की काही न्यायाधीशांच्या नियुक्ती प्रक्रिया म्हणजे आता 233 मध्ये आपण जिल्हा न्यायाधीशाची नियुक्ती प्रक्रिया बघितली या नियुक्ती प्रक्रियेमध्ये काही प्रश्न निर्माण झाले. म्हणजे ते शासकीय सेवेत होते, गव्हर्नमेंट प्लेडर ही शासकीय सेवा त्यासाठी समजायची की नाही समजायची, किंवा न्यायिक व्यवस्थेमध्ये त्यांनी सर्व्हिस केली ती सरकारी नोकरी असेल तर ती सरकारी नोकरी समजायची की नाही समजायची, ती त्याची सरकारी नोकरीची वर्ष सोडून पुढचे 7 वर्ष मोजायची का, त्यांची वकिली संबोधताना किंवा प्लीडरशिप संबोधताना 7 वर्ष सुरू कुठून करायची, संपवायची कुठे, आणि या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतल्यानंतर काही प्रश्न या ठिकाणी निर्माण झाले आणि त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी किंवा त्या प्रश्नावर स्पष्टीकरण म्हणून पुढे काही संभ्रमावस्था राहू नये म्हणून 233 क हे 1966 साली घटना दुरुस्ती करून घटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. ते कलम कसा आहे, ते अनुच्छेद कसा आहे ते आपण बघूया. 233 क विवक्षित जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती आणि त्यांनी दिलेले न्याय निर्णय इत्यादी विधी ग्राह्य असणे, व्हॅलिडेशन ऑफ अपॉइंटमेंट ऑफ द डिस्ट्रिक्ट जजेस अँड द जजमेंट डिलिव्हर्ड बाय हिम. विधी ग्राह्यता विशेष प्रोव्हिजन म्हणून या ठिकाणी ही विधी ग्राह्यता शब्द वापरलेला आहे. की यू नीड टू कन्सिडर देम ॲज अ लीगली व्हॅलिड डिसिजन. कायदेशीर दृष्ट्या विधिवत हे निर्णय आहे हे तुम्ही समजू शकता आणि ते ही वेळ कधी येऊ शकते, कशी येऊ शकते त्याबद्दलचं विवेचन आपण याच्या उपखंडांमध्ये बघणार आहोत. कोणत्याही न्यायालयाचा कोणताही न्याय निर्णय, हुकुमनामा किंवा आदेश काहीही असले तरी, काही असले तरी म्हणजे 233 क ला एक इम्प्रेसिव्ह
दर्जा देण्यात आलेला आहे की घटनेमध्ये काही असलं तरी अशा प्रकारचे निर्णय न्यायालयाने दिलेले आहेत म्हणून ते विधिग्राह्य समजले जातील. तरी त्या निर्णया संबंधाने न्यायाधीशाच्या काही नुकसान झाले असतील तर काही डिस्टर्बन्स आहे का? नाही सर, केला मी बोला. अच्छा, न्यायाधीशांच्या नियुक्तीच्या माध्यमातून काही प्रश्न निर्माण झाले असतील तर त्या न्यायाधीशाने ते प्रश्न निर्माण होण्यापूर्वी जे न्याय निवाडे न्याय निर्णय दिलेले आहेत त्यांच्या वैधतेबाबत, त्यांच्या लिगॅलिटीबाबत, त्यांच्या व्हॅलिडिटीबाबत 233 हे भाष्य करते. हे महत्वाची या ठिकाणी गोष्ट संविधानामध्ये दोन दृष्टीने आपण समजून घेऊया. एक तर संविधानाने प्रयत्न केला आहे की कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही बाबतीत अँबिग्युटी संभ्रमामस्त राहू नये, क्लॅरिटी असली पाहिजे. आणि संविधान सांगतं म्हणजे त्याच्यावर कोणी दुसरं सांगणार नाही म्हणून ती क्लॅरिटी पक्की समजायची. आणि दुसरं महत्वाचं असतं की अन्वयार्थ लावत असताना, कायद्याचे अर्थ शोधत असताना कधी लहान सहान गोष्टी मागे पुढे होऊ शकतात, पण अशा वेळी जर न्यायिक प्रक्रिया पूर्ण करून निर्णय कोणी दिले असेल तर ते निर्णय आपल्याला विधिग्राह्य व्हॅलिड असे निर्णय समजावेच लागतील. त्याबद्दलची तरतूद आपण वाचूया. क्रमांक एक काय म्हणतो की संविधानातली 20वी अधिनियम 1966 प्रारंभापूर्वी कोणत्याही वेळी अनुच्छेद 233 किंवा 235 म्हणजे नियुक्त्या आणि दुय्यम न्यायालयावरील नियंत्रण त्या बाबतीत यांच्या तरतुदीचे अनुसरण न करता, म्हणजे 233 मध्ये जिल्ह्याच्या न्यायालयामध्ये जिल्हा न्यायाधीशाची नियुक्ती आहे त्याच्या तरतुदी दिलेल्या आहेत, 235 मध्ये कनिष्ठ न्यायालयावर असलेलं नियंत्रण जिल्हा न्यायाधीशाचं याबाबतची तरतूद दिलेली आहे. या दोन्हीचा आढावा घेऊन काही तरतुदीचं पालन न करता आधीपासून राज्याच्या न्यायिक सेवेत असलेल्या कोणत्याही व्यक्तीची किंवा जे किमान 7 वर्ष इतका काळ अधिवक्ता किंवा वकील अशा कोणत्याही व्यक्तीची त्या राज्याचे जिल्हा न्यायाधीश म्हणून केलेली नियुक्ती आणि कोणत्याही व्यक्तीचे अशा कोणत्याही व्यक्तीचे जिल्हा न्यायाधीश म्हणून केलेले कोणतेही पदस्थापन, पदोन्नती किंवा बदली उक्त तरतुदीनुसार नव्हते, केवळ याच वस्तुस्थितीच्या कारणास्तव अशी नियुक्ती, पदस्थापन, पदोन्नती किंवा बदली अवैध किंवा शून्यवत आहे अथवा कधी काही अवैध किंवा शून्यवत होती असे मानले जाणार नाही. 1966 पोस्ट फॅक्टो इफेक्ट दिलेला आहे, पूर्वसंचलन इफेक्ट दिलेला आहे. 1966 पूर्वी जेव्हा हे प्रश्न निर्माण झाले ते साल 1966 आहे की जिथे असे प्रश्न निर्माण झाले आणि म्हणून ही घटना दुरुस्ती करावी लागली. त्याच्या पूर्वी दिलेले निर्णय अशा न्यायाधीशाने असतील ते निर्णय अवैध आहे असं मानलं जाणार नाही, म्हणजेच वैध आहे असं मानलं जाईल. नियुक्तीच्या बाबतीत, पदस्थापनेच्या बाबतीत, पदोन्नतीच्या बाबतीत जर न्यायिक प्रक्रिया पूर्ण करून अशी नेमणूक केली असेल आणि नंतर लक्षात आलं की या प्रक्रियेमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे तर त्या पदोन्नतीला अवैध मानलं जाणार नाही, त्या पदोन्नतीला वैध मानलं जाणार. कारण इथं स्पष्ट आहे की 66 नंतर जे प्रश्न निर्माण झाले त्याचा आढावा घटनेने पूर्वगामी इफेक्ट देऊन प्रतिगामी पुढचा इफेक्टसाठी हे ठेवलेलं आहे. दुसरा खंड असं म्हणतो अनुच्छेद 233 किंवा अनुच्छेद 235 म्हणजे न्यायालय न्यायाधीशाची नियुक्ती आणि न्यायाधीशाचं नियंत्रण यांच्या तरतुदीचे अनुसरण न करता, तरतुदीचे अनुसरण न करता आता इथं एक वेगळा भाग आहे. मागे चुकून झालं असेल पण इथे तरतुदीचे अनुसरण न करता अशा तरतुदीचं अनुसरण का केलं जात नाही, कधी केलं जात नाही, तर अशा इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये जिथे तरतुदीचं अनुसरण करणं वेळेचा अपव्यय होईल म्हणून हा अपव्यय टाळण्यासाठी आपण जर एखादी इमर्जन्सी नेमणूक करत असू तीही या ठिकाणी आपल्याला गृहित करायला लागेल. स्पष्ट शब्द आहेत, व्यवस्थित विवरण दिलेलं आहे, मी परत एकदा वाचतो. अनुच्छेद 233 किंवा अनुच्छेद 235 यांच्या तरतुदीचे अनुसरण न करता
अन्यथा कोणत्याही राज्यातील जिल्हा न्यायाधीश म्हणून नियुक्ती पदस्थापना पदोन्नती किंवा बदली झालेल्या कोणत्याही व्यक्तीने संविधान 20वी सुधारणा अधिनियम 1966 हा अंमलात येण्यापूर्वी वापरलेली कोणतीही अधिकारिता दिलेला कोणताही न्याय निर्णय हुकुमनामा शिक्षादेश किंवा आदेश आणि तिने किंवा तिच्या समोर केलेली अन्य कोणतीही कृती किंवा कारवाई ही अशी नियुक्ती पदस्थापना पदोन्नती किंवा बदली उक्त तरतुदीनुसार केलेली नव्हती केवळ याच वस्तुस्थितीच्या कारणास्तव म्हणजे फक्त प्रोसिजर आणि प्रोसिजर फॉलो केली नव्हती केवळ याच वस्तुस्थितीच्या कारणास्तव वस्तुस्थिती आणि कारण दोन गोष्टी वेगळ्या आहेत. एखादं तुम्हाला कारण सांगायचं असं कुठल्या कारणास्तव आम्ही असं केलं तर तुम्हाला त्यावेळची वस्तुस्थिती परिस्थिती सुद्धा समजावून सांगितली पाहिजे. म्हणजे रिझन चालणार नाही तर रिझन शुड बी लॉजिकल रिझन, नुसतं कारण नाही तर परिस्थितीजन्य तर्कशुद्ध कारण असा या ठिकाणी अर्थ प्रतीत होतो. अन्य कोणतीही कृती किंवा कोणतीही कारवाई ही नियुक्ती पदस्थापना पदोन्नती किंवा बदली उक्त तरतुदीनुसार केलेली नव्हती केवळ याच वस्तुस्थितीच्या कारणास्तव अवैध किंवा विधिग्राह्य आहे अथवा कधी काळी अवैध किंवा विधिग्राह्य होती असे मानले जाणार नाही. म्हणजे विधिग्राह्य मानले जाईल, विधिवत मानली जाईल, वैध मानली जाईल असा हा 233 क या ठिकाणी आपण बघितला. 233 क मध्ये नियुक्तीच्या संबंधाने जर काही संभ्रम निर्माण होत असतील तर त्या संभ्रमांचं निरसन करण्यात आलेलं आहे. विधिवत कायदेशीर संवैधानिक दृष्टीने हे निरसन करण्यात आलेलं आहे. म्हणजे या अनुच्छेदाच्या आधारे आपण आपली जी न्यायिक प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला रेग्युलर नियमित करून घेऊ शकतो आणि ही प्रक्रिया नियमित करून घेण्यासाठीच किंबहुना ही घटना दुरुस्ती 20वी 1966 साली करून 233 क हे अनुच्छेद घटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण 232 का नाही आहे त्याचे संदर्भ बघितला. न्याय प्रकरण 6 मध्ये आपण जिल्हा न्यायालयामध्ये न्यायाधीशांच्या नियुक्त्या बघितल्या. त्यानंतर त्या नियुक्तीच्या संदर्भाने त्यांनी काही निवाडे कायदे 1966 पूर्वी दिलेले असतील त्या संदर्भात आपण चर्चा केली. अशा रीतीने ही अधिकारिता न्यायाधीशाची न्याय निर्णय देण्याची अबाधित आहे. इथे असा एखादा प्रश्न निर्माण होतो की या गोष्टींचा फायदा न्यायाधीश महोदयाला न्याय प्रक्रिया सोडून दुसऱ्या कुठल्या प्रक्रियेसाठी करता येऊ शकतो का? तर त्याचं उत्तर आहे नाही. न्यायिक आणि न्यायिक प्रक्रियाच या ठिकाणी प्रमाण मानली आहे. त्यांची पदोन्नती, त्यांची नियुक्ती, त्यांनी केलेले न्याय निर्णय निवाडे या संदर्भातच फक्त आहे. कुठल्या संदर्भात कुठल्या गोष्टी कुठे कशा लागू होतील याचा डिटेल समावेशक आणि विश्लेषक आढावा घेणारा आपलं संविधान या ठिकाणी आपल्या निदर्शनास परत एकदा येतं. आपण अनुच्छेद 234 काय सांगतो की जिल्हा न्यायाधीशा व्यतिरिक्त अन्य व्यक्तींची न्यायिक सेवेतील भरती. जिल्हा न्यायाधीशा व्यतिरिक्त अन्य व्यक्तींची राज्याच्या न्यायिक सेवेतील नियुक्ती राज्य लोकसेवा आयोग व राज्याच्या संबंधात अधिकारिता वापरणारे उच्च न्यायालय यांच्याशी विचार विनिमय करून राज्यपाल या बाबतीत निर्णय घेईल. आधी न्यायाधीशाच्या नियुक्तीमध्ये जिल्हा न्यायाधीशाच्या नियुक्तीमध्ये राज्यपालांनी उच्च न्यायालयाशी विचार विनिमय करणे एवढाच संदर्भ आहे. पण या ठिकाणी जो सर्व्हिस क्लास आहे, जो ऍडमिनिस्ट्रेटिव्ह जे कार्यकारी अधिकारी न्यायालयाच्या कामकाजामध्ये सहभागी असणार आहेत असे अधिकारी निवडण्यासाठी MPSC पब्लिक सर्व्हिस कमिशन राज्याचं जे स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन असतं त्या पब्लिक सर्व्हिस कमिशन व उच्च न्यायालय अशा दोन्हीचा विचार विनिमय घेऊन राज्यपाल या नियुक्त्या करतील. जे न्यायाधीशाच्या हाताखाली काम करणारी जी रजिस्ट्रार सबरजिस्ट्रार बाकीचे लोक आहेत न्यायाची पूर्ण यंत्रणा आहे. जी यंत्रणा आपण आधी बघितल्याप्रमाणे उच्च न्यायालयाने ठरवून दिलेली उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली दुय्यम न्यायालय कनिष्ठ न्यायालय कशी काम करतील तिथं कोणकोण पदक कुठली असतील ती सगळी रचना उच्च न्यायालय ठरवून देतं. उच्च न्यायालयाने ठरवलेल्या त्या रचनेप्रमाणे जे जे अधिकारी आणि कर्मचारी नियुक्त करायचे आहेत त्यांच्या नियुक्त्या या MPSC द्वारे स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन द्वारे आणि उच्च न्यायालयाच्या विचार विनिमयाने
राज्यपाल करील. पुढे 235 दुय्यम न्यायालयावरील नियंत्रण. जिल्हा न्यायालय व त्यांना दुय्यम असणारी न्यायालय यांच्यावर तसेच राज्याच्या न्यायिक सेवेत असलेल्या आणि जिल्हा न्यायाधीश म्हणून अधिक कनिष्ठ पदावर असलेल्या व्यक्तीचे पदस्थापना, पदोन्नती, रजा मंजुरी यावर उच्च न्यायालयाचे नियंत्रण असेल. हायकोर्टाला ही सुपरविजरी पॉवर दिलेली आहे की हायकोर्टाचे नियंत्रण या सगळ्या न्यायिक व्यवस्थेवर, दुय्यम आणि कनिष्ठ न्यायिक व्यवस्थेवर असणार आहे. परंतु या अनुच्छेदातील कोणत्याही गोष्टीचा अन्वयार्थ, त्यामुळे अशा कोणत्याही व्यक्तीला तिच्या सेवा शक्तीचे विनिमयन करणाऱ्या कायद्यानुसार असेल असा कोणताही अपील अधिकार तिच्यापासून हिरावला जातो अथवा अशा कायद्यान्वये विहित केलेल्या तिच्या सेवा शक्तीचे अनुसरण न करता अन्यथा जिच्या बाबतीत काहीही करण्यास त्यामुळे उच्च न्यायालयात प्रतिकार प्राप्त होतो असा लावला जाणार नाही. म्हणजे या ठिकाणी उच्च न्यायालय आणि स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन, राज्य लोकसेवा आयोग, यामध्ये प्रशासकीय आणि न्यायिक असा संदर्भ केलेला आहे. आणि तो संदर्भ असा आहे की एखाद्या पदावर एखादा माणूस नियुक्त झाला असेल, तो पदस्थापित झाला असेल, नियुक्त होणे, पदस्थापना होणे, शपथ ग्रहण, त्याची पदोन्नती, रजा मंजुरी याच्यावर उच्च न्यायालयाचं नियंत्रण आहे. पण त्या संदर्भाने जर त्याच्या कार्यकारी सेवेमध्ये काही प्रश्न निर्माण झाले असतील तर त्यावर सर्वार्थाने उच्च न्यायालयाचं नियंत्रण असेल असं लावला जाणार नाही. आणि ही बाब कुठली आहे? सेवा शर्ती, त्यांच्या सर्व्हिस कंडिशनिंग. कारण सर्व्हिस कंडिशनिंग साठी आपण प्रशासकीय न्याय प्राधिकरण, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल, मॅट कॅट आपल्याकडे आहे, महाराष्ट्र ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल, सेंट्रल ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल या अधिकारात ते समाविष्ट होतं. म्हणून उच्च न्यायालयाचाच अधिकार त्याच्यावर असेल असं नाही. याचाच अर्थ थोडक्यात असा की न्यायिक व्यवस्थेमध्ये MPSC थ्रू उच्च न्यायालयाच्या शिफारसीने आणि राज्यपालाच्या सहीने नियुक्त झालेला, पदस्थापित झालेला, पदोन्नत झालेला माणूस त्याच्या प्रशासकीय कारणास्तव ज्या गोष्टी घडत असतील त्यासाठी उठसूट उच्च न्यायालयाकडे जाणार नाही. कारण उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रातून ही बाब अपवाद म्हणून वगळून ती स्थानिक न्याय प्राधिकरणाकडे देण्यात आलेली आहे. एवढाच याचा अर्थ या ठिकाणी आपण घ्यायचा आहे. म्हणजे दुय्यम न्यायालयावर जे नियंत्रण आहे ते नियंत्रण आपल्याला उच्च न्यायालय, स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन, राज्य लोकसेवा आयोग आणि न्यायिक प्राधिकरण जे राज्य सरकारने स्थापन केलेली आहे मॅट यांच्या अधिकाऱ्याखाली दुय्यम न्यायालयाचा न्यायिक आणि प्रशासकीय असा दोन्ही प्रकारचा कारभार नियंत्रित केला जाईल. 236 अनुच्छेद असं म्हणतो, अर्थ लावणे. या प्रकरणातील जिल्हा न्यायाधीश या शब्दाचा, या शब्द प्रयोग नगर दिवाणी न्यायालयाचा न्यायाधीश, सत्र न्यायाधीश, अप्पर जिल्हा न्यायाधीश, सह जिल्हा न्यायाधीश, सहायक जिल्हा न्यायाधीश, लघुवाद स्मॉल कॉजेस न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश, मुख्य इलाखा शहर दंडाधिकारी, अप्पर मुख्य इलाका शहर दंडाधिकारी, सत्र न्यायाधीश, अप्पर सत्र न्यायाधीश व सहायक सत्र न्यायाधीश यांचा समावेश आहे. न्यायिक सेवेमध्ये दोन अर्थ आहे. एक न्यायिक सेवा कशाला म्हणायची ती, आणि दुसरा अर्थ आहे न्यायाधीश कोणाला म्हणायचं. जिल्हा न्यायाधीश या शब्दामध्ये काय काय आलेलं आहे त्याचं वाचन मी इथं केलं. मला वाटते हे शब्द इंग्रजाळलेले शब्द आहेत, म्हणून इंग्रजीत याचं वाचन झालं तर ते पटकन लक्षात येण्यासारखे आहे. म्हणून इंग्रजीत वाचतो की डिस्ट्रिक्ट जज इन्क्लुडिंग जज ऑफ सिटी सिव्हिल कोर्ट, जिल्हा नगर दिवाणी न्यायालय, जज ऑफ सिटी सिव्हिल कोर्ट, ॲडिशनल डिस्ट्रिक्ट जज, जॉईंट डिस्ट्रिक्ट जज, असिस्टंट डिस्ट्रिक्ट जज, चीफ जज ऑफ स्मॉल कॉजेस कोर्ट,
चीफ प्रेसिडेंसी मैजिस्ट्रेट, एडिशनल चीफ प्रेसिडेंसी मैजिस्ट्रेट, सेशन जज, एडिशनल सेशन जज आणि असिस्टंट सेशन जज या सगळ्या शब्दांचा अर्थ लावण्यासाठी जिल्हा न्यायाधीश म्हणजे या सगळ्यांना डिस्ट्रिक्ट जज म्हणूनच संबोधलेलं आहे. तुम्ही पुण्या मुंबईचं घ्या, जिथे मॅजिस्ट्रेटियल मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेट आहे त्या ठिकाणी सर्व मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेटचा एक चीफ प्रेसिडेन्शियल मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेट असतो, तोही याच्यामध्ये इन्क्लूड केलेला आहे. न्याय प्राधिकरणामध्ये ती पदं निर्माण करणं, त्या पदाचं नियमन करणं हे उच्च न्यायालयाच्या अखत्यारीत आहे. म्हणजे उच्च न्यायालय ज्याप्रमाणे दुय्यम न्यायालयाची रचना ठरवेल त्याप्रमाणे ती ठरेल. मग ती मुंबई शहरासाठी असो, एखाद्या जिल्ह्यासाठी असो, एखाद्या तालुक्यासाठी असो, छोट्या मोठ्या लघुवाद प्रकरणासाठी असो, ही जी आपली संपूर्ण न्यायिक यंत्रणा आहे त्या सगळ्या न्यायिक यंत्रणेमध्ये ते जे निर्णयाधिकारी आहेत, निर्णय देण्याचे अधिकारी आहेत, न्यायाधीश आहे, त्या सगळ्यांचा अर्थ जिल्हा न्यायाधीश म्हणून लावावा. म्हणजे जिल्हा न्यायाधीशाच्या पदाला ज्या तरतुदी लागू आहे संविधानाप्रमाणे त्या तरतुदी या सगळ्या पदांना लागू होतील असा याचा अर्थ आहे. दुसरं, न्यायिक सेवा म्हणजे कशाला म्हणायची, या शब्द प्रयोगाचा अर्थ काय लावायचा. दिस इज आर्टिकल फॉर इंटरप्रिटेशन ऑफ लँग्वेज, इंटरप्रिटेशन ऑफ वर्ड, इंटरप्रिटेशन ऑफ लॉ. अन्वय अर्थ कसा लावायचा. न्यायिक सेवा या शब्द प्रयोगाचा अर्थ केवळ जिल्हा न्यायाधीशाचे पद आणि जिल्हा न्यायाधीशाच्या पदाहून कनिष्ठ अशी अन्य मुलकी न्यायिक पदे ज्या व्यक्तीमधून भरली जातील अशाच व्यक्तींची सेवा असा आहे. न्यायिक सेवा म्हणजे न्याय देणारं, न्याय निर्णय करणारं पद ज्या सेवेतून वर येतं, ज्या सेवेतून त्याची पूर्तता होते, त्या प्रत्येक गोष्टीला ज्युडिशियल प्रोसेस म्हटलेला आहे. न्यायिक सेवा, ज्युडिशियल सर्व्हिस, ज्युडिशियल प्रक्रिया, न्यायिक प्रक्रिया असं संबोधलेलं आहे असा याचा अर्थ होतो. आता ही न्यायिक प्रक्रिया आणि ज्युडिशियल सेवेचं जर आपण प्रतिकृतीकरण बघितलं तर या कुठल्याही सेवा ज्या सेवेमध्ये एखादा अर्ज येतो त्या अर्जावर छाननी होते, त्याच्यानंतर वादी कोण आहे त्याला बोलवलं जातं, प्रतिवादी कोण आहे त्याला बोलवलं जातं, दोघांचं म्हणणं ऐकून त्यांचे रिटर्न स्टेटमेंट घेतले जातात, ते घेतल्यानंतर त्याच्यातून जर असं वाटलं की काही साक्षीदार सुद्धा या घटनेला आहे मग साक्षीदार तपासले जातात, ते कुठल्याही स्तरावर होऊ शकतात. हा आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण न्यायव्यवस्थेबद्दलचं जेव्हा विवेचन बघू याच्या पुढे तेव्हा हा संदर्भ लक्षात येईल, तेव्हा आपल्याला जास्त स्पष्टपणे हे समजू येईल. म्हणून आता तूर्तास एवढंच सांगतो की न्याय प्रक्रिया ही कशाला म्हणायची आणि मग साक्षीदार तपासले जाणं, कुठला साक्षीदार खरा आहे कुठला खोटा आहे त्याची शहनिशा करणं, हे झाल्यानंतर मग परिस्थितीजन्य पुरावा काय आहे, परिस्थिती त्या गावातली काय सांगते, त्या गावातली जातीक समीकरणं कशी आहे, या भानगडीला अजून काही राजकीय, आर्थिक, सामाजिक, जातीयवादी, धार्मिक असे काही कंगोरे आहेत का, याचा सर्वंकष आढावा घेणं आणि हा सगळा आढावा घेतल्यानंतर त्यावर निर्णय देणं ही जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला न्यायिक प्रक्रिया संबोधलेला आहे. म्हणून त्या प्रक्रियेच्या अनुषंगाने जे जे लोक त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह असतील ते सर्व लोक न्यायिक सेवा देतात आहे, दे आर डिलिव्हरिंग ज्युडिशियल सर्व्हिसेस, ते न्यायिक सेवेची पूर्तता करतात असा याचा अर्थ आपल्याला या ठिकाणी लावला जाऊ शकतो. या चॅप्टर मधला शेवटचा अनुच्छेद आहे 237, तो असा सांगतो दंडाधिकाऱ्यांच्या विवक्षित वर्गाला किंवा वर्गांना या प्रकरणाच्या तरतुदी लागू असणे. म्हणून हे मी आधी सांगितलं की अशा प्रकारचं न्याय सेवा न्याय कशाला म्हणायचं. ते राज्यपाल जाहीर अधिसूचनेद्वारे असे निर्देशित करू शकेल की या प्रकरणाच्या पूर्वोक्त तरतुदी त्या अन्वये केलेले कोणतेही नियम राज्याच्या न्यायिक सेवेत नियुक्त केलेल्या व्यक्तीच्या संबंधात जसे लागू होतात तसेच ते अधिसूचनेत विनिर्दिष्ट केले जातील अशा अपवादासह व फेरबदलासह राज्यातील दंडाधिकाऱ्यांच्या कोणत्याही वर्गाला किंवा वर्गांना त्या संबंधात राज्यपाल निश्चित करील अशा दिनांकापासून लागू होतील. IAS ऑफिसर जेव्हा जिल्ह्याचा कलेक्टर होतो त्याला जिल्हा न्याय दंडाधिकारी म्हटलेला आहे, तहसीलदार सुद्धा दंडाधिकारी आहे, DYSP जे पोलीस खात्यातले असतात त्यांना सुद्धा कोणाच्या तडीपारितेबद्दल किंवा एखाद्या घरगुती भांडणाच्या प्रकरणाबद्दल जेव्हा 107, 108, 109, 110 CRPC प्रमाणे निवाडा करायचा असतो,
सिव्हिल प्रकरणामध्ये चौकशी करून कोणावर समन्स इश्यू करून त्याला ताडण करून त्याला एक बॉन्ड लिहून द्यावा लागतं, गुड बिहेव्हिअर बॉन्ड, की मी एक वर्षभर अशी काही भानगड परत करणार नाही. हॅबिच्युअल ऑफेंडर असेल त्याच्या बाबतीमध्ये काय, तर ही सगळे अधिकार अशा अधिकाऱ्यांना आहेत. ते अधिकार न्यायिक अधिकार आहे. जिल्ह्याच्या कलेक्टरला न्यायिक अधिकार आहे. जिल्ह्याचा कलेक्टर अशा प्रकारची चौकशी, अशा प्रकारचे खट्टे आपल्या समोर चालवू शकतो. तहसीलदार अशा प्रकारचे खटले चालवू शकतो. एसडीओ आपल्या समोर चालवू शकतो. त्याचप्रमाणे जे जे अधिकारी ज्यांना त्यांच्या कार्यकक्षा दिलेल्या दिनांकापासून राज्यपालांनी ठरवून दिलेले आहेत, ते सर्व अधिकारी न्यायिक प्रक्रियेचं काम करू शकतात. इतकंच नव्हे तर शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रामध्ये सुद्धा अशी न्याय प्राधिकरण अंतर्गत नियंत्रणासाठी निर्माण केलेली आहे, समित्या निर्माण केलेल्या आहेत. त्या समित्यांचं काम न्यायिक प्रक्रिया पूर्ण करणे आहे. त्या प्रक्रिया आणि त्या समित्या सुद्धा न्यायिक सेवा या शब्दामध्ये कव्हर होतात, त्यांना ते लागू पडतात संदर्भ म्हणून. त्या दृष्टीनं राज्यपालाची त्यावरती अनुमती आणि राज्यपालाची त्या बरोबर नियुक्ती आवश्यक असते. म्हणजे कार्यकारी प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा काही न्यायिक प्राधिकार दिलेले आहे. प्राधिकार म्हणजे प्रकटरित्या दिलेले अधिकार. ते अधिकार त्यांना प्राप्त आहे आणि म्हणून ते लोक सुद्धा न्यायदानाचं कार्य करू शकतात, असा याचा अर्थ आहे. या ठिकाणी आपण संविधानाचं भाग 6 पूर्णपणे संपवला आहे.